साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय करा व व्हायरल इन्फेक्शन पासून सुटका करून भयंकर विषाणूंच्या प्रादुर्भावापासून देखील बचाव करा व सर्दी, खोकला व ताप यापासून घरच्या घरी लगेच सुटका करा। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी व्हायरल इन्फेक्शनचा काही त्रास होत असेल किंवा भयंकर सर्दी, खोकला किंवा कफ जमा झालेले असतील तर यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने कितीही भयंकर त्रास होत असेल, कितीही छातीत कफ जमा झालेला असेल तरी देखील निघून जाण्यास मदत होते। आणि मी जे उपाय सांगत असते ते अगदी नॅचरल व घरगुती असतात, म्हणून हे उपाय तुम्ही लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना देखील करू शकतात। याचा कुठलाही साईड इफेक्ट देखील होत नाही, तर यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो। आणि याच उपायाने जर तुम्हाला दम्याचा त्रास होत असेल, दम लागत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हे त्रास देखील निघून जाण्यास मदत होते। म्हणजेच दम्यासारखा त्रास देखील बरा करण्यासाठी हा उपाय खूप बेस्ट आणि पॉवरफुल आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे काळी मिरी। काळ्या मिरीमध्ये पेपरिन नावाचे असे एक तत्व आहे जे भरपूर औषधीय गुणांनी युक्त आहे, म्हणूनच काळी मिरी ही आपल्या शरीराकरता तितकीच महत्त्वपूर्ण ठरते। यासाठी 10 ते 12 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहे आणि या बारीक करून घ्या। याची पावडर तयार करून घ्यायची आहे। काळी मिरी पावडर एका वेळेसच्या वापरासाठी साधारण 2 चुटकी इतकी ही पावडर घ्या आणि गावरान तूप घ्यायचे आहे। हे थोडेसे गरम करून घ्या। यासाठी फक्त अर्धा चमचावरून तूप घ्यायचे आहे आणि या पावडर मध्ये टाका आणि अर्धा चमचा भरून मध टाकायचे आहे। हे मिश्रण छान असे मिक्स करून एकजीव करून घ्यायचे आहे। जर तुम्हाला गळ्याला इन्फेक्शन असेल तर यामध्ये 2 चुटकी भरून हळद टाकायची आहे आणि गळ्याचे त्रास नसतील तर हळद नाही टाकली तरी देखील चालेल। याप्रमाणे हे मिश्रण तयार झाले आहे। हे तयार झालेले मिश्रण जर तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन पासून त्रास होऊन खोकला येत असेल, सर्दी झालेली असेल तर सकाळी एक वेळेस नाश्त्यानंतर व संध्याकाळच्या जेवणानंतर असे 2 वेळेस तयार करून 2 वेळेस हे मिश्रण खाऊन घ्यायचे आहे। आणि जर नॉर्मल सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर फक्त दिवसभरातून एक वेळेस म्हणजे नाश्त्यानंतर एक वेळेस तुम्ही हे घेतले तरी देखील चालेल। याच्या एका वेळेसच्या वापरानेच लगेचच आपल्याला फायदा होतो आणि भयंकर विषाणूंच्या प्रादुर्भावापासून जर तुम्हाला त्रास होऊन सर्दी खोकला होत असेल तर हा उपाय किमान 7 दिवस तरी करायचा आहे आणि नॉर्मल त्रास असेल तर एका दिवसातच तुम्हाला लगेच याचा फायदा जाणवतो। आणि हे मिश्रण तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकतात। लहान मुलांना द्यायचे असेल तर अगदी छोटा चमचा भरून हे मिश्रण एका वेळेस द्यायचे आहे आणि मोठे व्यक्ती असतील तर हे पूर्ण मिश्रण एका वेळेस चाटून खाऊन घ्यायचे आहे। आणि हे खाल्ल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये किंवा पाणी देखील पिऊ नये। यामुळे इन्फेक्शन वगैरे पूर्ण निघून जातो व गळ्याला खरखर झालेली असेल तर गळ्याची खरखर देखील बरी होते व सर्दी खोकला यासारख्या त्रासापासून लगेचच सुटका होते। मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।